नमस्कार, मी दीपाली अष्टुरे हिमगिरे, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड। मी आपल्यासमोर माझी स्वलिखित रचना सादर करीत आहे। श्री सारनाथजी साळवे यांच्या वाढदिवसानिमित्त शब्दवेली साहित्य मंच 2 या यूट्यूब चॅनलकरिता आयोजित कविता सादरीकरण स्पर्धेसाठी मी माझी कविता सादर करीत आहे। माझ्या रचनेचं शीर्षक आहे अरे संसार संसार। संसाराची गाणी। अरे संसार संसार नाही इथे काही उणे, अरे संसार संसार नाही इथे काही उणे, जपावी ही नाती गोती संत सज्जन हेची माणे, जपावी ही नाती गोती संत सज्जन हेची माणे। संसाराच्या रथाची पती पत्नी दोन चाके, संसाराच्या रथाची पती पत्नी दोन चाके, पती असे हा सारथी पत्नी त्याचा रथ हाके, पती असे हा सारथी पत्नी त्याचा रथ हाके। संसाराची गाणे मधुर सप्तसुरांचे तार छेडी, संसाराचे गाणे मधुर सप्तसुरांचे तार छेडी, प्रेमाचा असे ओलावा माया ममता ही वेडी, प्रेमाचा असे ओलावा माया ममता ही वेडी। कधी रुसवा फुगवा दिसे हा नात्यात, कधी रुसवा फुगवा दिसे हा नात्यात, त्यातही गोडी वसे नित्य आप्तेष्टांत, त्यातही गोडी वसे नित्य आप्तेष्टांत। संसाराचे गाणे हे आहेच हो तरल, संसाराचे गाणे हे आहेच हो तरल, एकमेकांना समजून करूया सहज सरल, एकमेकांना समजून करूया सहज सरल। संकटे येतील पार हिमतीने पुढे जाऊ, संकटे येतील पार हिमतीने पुढे जाऊ, सख्या तुझ्या साथीने संसाराचे गाणे गाऊ, सख्या तुझ्या साथीने संसाराचे गाणे गाऊ। आई वडिलांची सदैव करुणी सेवा लावू लळा, आई वडिलांची सदैव करुणी सेवा लावू लळा, मस्तकी तयांचे आशिष संसारूपी बागेचा फुलवू मळा, मस्तकी तयांचे आशिष संसारूपी बागेचा फुलवू मळा। धन्यवाद।